ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाची धडाकेबाज कामगिरी. नागेश ऑर्केस्ट्रा बारमध्ये जुगारअड्डा. तब्बल 23 आरोपीकडून 23 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. सोरेगाव येथील नागेश ऑर्केस्ट्रा बारमध्ये विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने शनिवारी अचानक धाड टाकली असता यावेळी तेथे जुगार खेळणाऱ्या आरोपींना पोलिसांनी मुद्देमालासहित रंगेहात पकडले आहे. या प्रकरणात एकूण 23 आरोपींना अटक करण्यात आली असून या आरोपींकडून पोलिसांनी 23,09,430 रुपयाचे मुद्देमाल हस्तगत केले आहे आणि आरोपी विरोधात विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये महाराष्ट्र जुगार कायदा 4-5 सह भादवी कलम 188 सह साथीचा रोग नियंत्रण कायदा कलम 3 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अजय जगताप यांनी बोलताना दिली. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांच्या आदेशाने पोलीस आयुक्त परिमंडळ डॉक्टर प्रीती टिपरे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली विजापूर नाका ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उदयसिंह पाटील पोलीस निरीक्षक अजय जगताप सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ यांच्या आधिपत्याखाली संजय मोरे राजकुमार तोळनुरे श्रीरंग खांडेकर प्रकाश निकम शिवानंद भीमदे आतिश पाटील अनिल गवसाने इम्रान जमादार लखन माळी पिंटू जाधव रमेश सोनटक्की यांनी या धडाकेबाज कामगिरीसाठी अथक परिश्रम घेतले आहे. विजापूर नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील विजापूर रोडवरती नागेश ऑर्केस्ट्रा बार जो आहे त्या बारमध्ये अवैधपणे जुगार खेळत असल्याबाबत ती माहिती आमचं डी बी पथकाचे एकही कोल्हाळ साहेब त्यांना मिळालेली होती. त्या अनुषंगाने त्यांनी आमचे सिनियर पी आय आहेत उदयसिंग पाटील साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केलेली आहे. त्या सदरच्या कारवाईमध्ये एकूण 23 आरोपी अटक केलेले आहेत. 23 आरोपी अटक आणि 15 वाहने जप्त केलेले आहेत. एकूण मुद्देमाल आरोपींचं वाहने मोबाईल असं मिळून एकूण 23 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.